उन्होंने पत्रकारों से संवाद साधते हुए चीनी ऐप के माध्यम से हो रही ठगी पर बोलते हुए कहा कि राज्य में कानून व्यवस्था खोखली हो गई है। चाइनी ऐप मधून लोकांना लोन दिला जातं आणि लोन देऊन त्याचा मोबाईलचा पूर्ण डाटा, कारण की ते मोबाईल टू मोबाईल ते लोन देतात आणि त्याच्यामधून एक मोठी लूट या चायनीज ॲपमधून चाललेली आहे। अनेक परिवार बर्बाद झालेले आहेत। मधल्या काळात एक बोरा ॲप आला होता। असे अनेक ॲप आणून सरळ लोकांना त्या ॲपच्या माध्यमातून फसवलं जातं, लुटलं जातं, आर्थिक लुटलं जातं, त्यांना ब्लॅकमेलिंग केलं जातं, त्याच्यामधून आत्महत्या होतात आहेत। पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिलाच नाही आहे। राज्याच्या गृहमंत्र्यालाही काळजी नाही, कोणालाच काळजी नाही, सध्या आपल्या स्वतःच्याच तालात आहे। आणि त्याच्यामुळे ही जी काही लूटमाट आणि ज्यामुळे मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात आहे, ड्रग्सचे आपण पाहिलं की ललित मोदी ललित पाटील यांनी ज्या पद्धतीने ड्रग्स तयार केले आहेत, अनेक कुटुंब अनेक तरुणांना बर्बाद केलं, पण त्यालाही तो बेपत्ता झाला अजून माहिती नाही। म्हणजे काय चाललं आणि 10 दिवसानंतर राज्य सरकार त्याच्यावर कमिटी बनवते। जेव्हा काँग्रेसनी या विषयाचा आवाज उचलला तेव्हा सरकारला जाग आला। येस, ही जी काही परिस्थिती आहे ही भयावह आहे। कायदा सुव्यवस्थेचे तिनतेरा महाराष्ट्रामध्ये वाजलेले आहेत आणि त्याच्यामुळे अनेक कुटुंब बर्बाद होतात। आपणच बातमी देता सूत्रानुसार, आता हा सूत्र कोण असतं ते अजूनपर्यंत आम्हाला कळलं नाही। तुम्ही सांगा ते सूत्र कोण आहे, आम्ही त्याच्यावर ॲक्शन करू। गट थर्ड काँग्रेसमध्ये नाही हे आम्ही तुम्हाला सांगतोय। तुम्ही बातम्या सूत्रानुसार देता, मग मीडिया प्रिंट मीडिया असो की तुम्ही असो, हे सूत्र आम्हाला सांगायचं, मग आम्ही त्या सूत्राला बरोबर काय देऊन जाणार आहे की घेऊन जाणार आहे हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे। जेव्हा जेव्हा ते महाराष्ट्रात आले, महाराष्ट्रातून उद्योग घेऊन चालले, महाराष्ट्राला लुटलं, आता येऊन राहिलेत तर काय घेऊन जातात आहे काय, हा आमच्या समोर एक भाग आहे। आणि मला वाटतं की अजूनही काहीतरी घेऊन जायसाठी येत असतील असं वाटतंय। आतापर्यंतचा अनुभव तोच आहे।